भारत माझा देश आहे, पण सारे भारतीय माझे काय बांधव नाही. आणि माझ्या देशावर माझं प्रेम आहे, पण त्या विविधतेने नटलेल्या परंपरांचा मला काही अभिमान नाही. आणि मला अधिकार सगळे हवे आहेत, पण कर्तव्य मात्र मला पार पाडायचे नाही. आणि मी सोशल मीडियामध्ये काय व्यक्त करायचं ते व्यक्त करेन, पण मतदानाला मात्र मला जायचं नाही. मला स्वच्छता सिंगापूर सारखी चकाचक पाहिजे, पण रस्त्यावर थुकताना मात्र मला अडवायचं नाही. मी जयंत्यांना भर रस्त्यात झेंडे फडकावणार, पण माझ्या डोक्यात महापुरुषाचा विचार फडकायचा नाही. मी असंच आहे आणि असंच राहणार आहे. माझ्यात बदल नाही होणार. देश विको नाही तर आग लागो, माझ्यात काही फरक नाही पडणार. म्हणून माझ्या देशात पाठीतला खंजीर सुद्धा पाठीशी जुळवून घेतो. तडजोड करून सत्तेसाठी कुणी कोणाशी हात मिळवून घेतो. त्यांच्या आतड्यातलं भगवं हिरवं निळ विष असं ते रस्त्यावर खुशाल सोडून देतात आणि दिवसभर आगी लावून रात्री सगळे एकत्र ताटात जेवायला बसतात. अरे त्यांची पोरं परदेशात शिकतात, मी मात्र रस्त्यावर डोकी फोडतो. ते तिकडे कोणाची युती आघाडी करत, मी मात्र पक्षासाठी गरजार सुद्धा सोडतो. अर्धा रस्सा दिला नुसता, पीस वाढा ना. अरे अर्धी नोट जपून ठेवली, निवडून आल्यावर उरलेले द्या ना. दार उघडच ठेवलंय, रात्री पैशाची गड्डी द्या ना. चपटी नारंगी नको यावेळेला, इंग्लिश क्वार्टर द्या ना. मोटरसायकल, घड्याळ, मिक्सर, चक्की, भांडी, साड्या द्या ना. अरे आता इतक्या सगळ्या दिलं तर गाडीत बसून सभेला न्या ना. बाबा, दादा, अण्णा, भैया, नाना, आबा, बाई सगळ्यांना व्हायचंय आमदार झाली. सगळ्यांना नुसती गाई. रस्ते, पाणी, वीज, रोजगार, विकास कधी मिळेल? कशाला मिळतील त्याला हे सगळं? जो साला दारू, पैसा, मटण गिळेल. निवडणुकीपुरती चंगळ, नंतर 5 वर्ष दुष्काळ आहे. अरे तू उपाशीच मरशील. तुझ्या नेत्याचा मात्र सुकाळ आहे. तुझ्या नेत्याचा मात्र सुकाळ आहे.